नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा। नमस्ते, मैद्याच्या पिठाची नमकीन बनवते। अरे पण आपण आहे ना, आपल्याला कसा पण शेप द्यायचा असेल ना तो आपण द्यायचा आहे। मग त्याचं पहिलं साहित्य दाखवते। 2 वाट्या मैदा घेतलाय, 1 पाव वाटी तेल आहे, अर्धा चमचा चाट मसाला आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा ओवा आहे आणि 1 चमचा जिरा आहे। आता याच्यामध्ये आहे ना चाट मसाला टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं म्हणजे अर्धा चमचा, ओवा आहे, आता याच्यामध्ये आहे ना हे तेल टाकायचं आणि सर्व हाताने मिक्स करायचं। आता याच्यामध्ये आहे ना पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आहे ना गोळा करायचा आहे, एकदम घट्ट गोळा करायचा आहे। पीठ आहे ना आपण थोडं पाणी टाकून चांगलं 5 मिनिटं आहे ना मळीत राहायचं, असं जोर लावून। हे पातळ नाही आणि कडक नाही, असं म्हणजे जास्त म्हणजे एकदम पातळ नाही करायचं पीठ, मऊ नाही करायचं एकदम। आता हे पीठ आहे ना 15 मिनिटासाठी झाकून ठेवते, 10-15 मिनिटं झाकून ठेवायचं। 15 मिनिटं झाले, पीठ मळून ठेवलेला मस्त झालं एकदम। आता हे चांगलं आहे ना चांगलं जोर लावून आहे ना चांगलं मळून घ्यायचं, 2-3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं। पीठ चांगलं मळून झालंय। आता याचे आहे ना 2 भाग करते, आणि याचे आहे ना जाड पोळी लाटायची आहे। मी तुम्हाला असं थोडंसं दाखवते, तुम्ही करताना जास्त करा। याची आता गोल जाड अशी पोळी लाटली बघा, आणि याच्यापेक्षा पण जाड लाटली तरी चालेल। आणि हे झाकण घेतलंय मी छोटंसं, आणि याचे आहेत ना छोटे छोटे आपल्याला पुऱ्यासारखे करून घ्यायचे आहेत। याचे छोटे छोटे पुऱ्या करून घेतले असे गोल दाबण्यानी। आता याचे आहे ना सुरीने 2 भाग करायचे, आणि आपल्याला आहे ना पाहिजे असला तर असा शेप द्यायचा जरा चंद्राच्या आकारासारखा, म्हणजे असं जरा बोट दाबायचं मधी आणि असं कोपऱ्याने असं जरा वळवायचं। असे सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते। तेल तापायला ठेवलंय, आणि तेल आहे ना एकदम कडक नाही तापवायचं आहे, म्हणजे एकदम मीडियम, म्हणजे एकदम स्लो तापून झाला ना, तेल तापला की गॅस एकदम मीडियम करायचं, बारीक एकदम। आणि आता त्याच्यामध्ये आहे ना ते आपण जे नमकीन बनवले आहे ते सोडायचे। एकदम तेलात टाकल्याबरोबर आहे ना 15 मिनिटं एकदम शिजायला लागले, कारण जाड असल्यामुळे आहे ना ते शिजायला टाइम लागतो। आता थोडेसे भाजले ना 5 मिनिटांनी काढते। मैद्याच्या पिठाची नमकीन एकदम मस्त छान झाले आहे, आणि असे तुम्ही नाश्त्याला वगैरे खाऊ शकता, मुलांना शाळेत टिफिन मध्ये पण देऊ शकता, तुम्ही प्रवासाला गेलात तरी घेऊन जाऊ शकता। असे मस्त म्हणजे महिना 15 दिवस राहू शकतात आरामात।